जातो माझ्या कामात कोण येईल मी असलो ना तर माका हाक घाल नाही घातलं तू कुत्र्यासारखं मारताले बघ लक्षात ते ये बाळग्या रे गावकर येता अरे अजून दिसत काय बघतोस नाही अजून दिसत नाही अरे बाबल्या काकी भियालय मा काहीतरी पडला असा वाटतं हैसत बघू होतो काय पडला नाही नाही मला काम वाटायला मी जरा जाऊन येतोय हा बाबल्या थांब जरा तुझ्याकडेच काम हा माझा काय आई काय मारतो बघी नाही ना. होतस तर काकी काहीतरी पडलेला काल जाय होतंय ना हा बघू होतो तर दे माझं एक काम आता करतो ना काय करू तुझा काय कसला काम माझं काम आता करूचा तुका हा काय आधी सांग हय काय करी होतं अगे काय नाही गे मी जाऊ काय तू आधी काम सांगतो सांगते उद्या चावदीसा त्या 4 कार्ट्या घेऊन यायचं जा हा ऐती बरी तुका कामा आठवतं त्या का कामाक मी होय हा दिवाळी असली का कधी फराळाक माका बोलयतं मेल्या फराळाक बोलक तू काय माझं जावय असस रे हा माका काय प्रॉब्लेम नाही मी तयार असतो टाकल्या विचार तुका जावं हो मेल्या तुझा फटके खाऊ, आपण भरलं